नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण गेलेलो आंबोमॅन आणि सँडी दादाकडे म्हणजे ट्रॅव्हलग्राम माइल्स. तर ज्यावेळी मी मुंबईला येतो तर असे जे आमचे यूट्यूबर्स मित्र आहेत तर मी त्यांना नेहमीच भेटत असतो. मुंबईतील जे यूट्यूबर्स आहेत त्यांचं स्ट्रगल काय असतं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये काही मुलीसुद्धा काही महिलासुद्धा मागे नाही आहेत. तर त्यासुद्धा आमच्याच जोडीने पूर्ण यूट्यूब त्यांचं चॅनल चालवत आहेत. भरपूर छान छान माहिती देत आहेत, रेसिपी प्लस त्यांना जेवढं म्हणजे त्यांना वेळ काढून जेवढं मॅनेज होत आहे तेवढं ते व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी पूर्ण वेळ काढतायत. तर त्यांचा देखील एक स्ट्रगल आला पाहिजे व्हिडिओवर, तर हाच एक मेन उद्देश आहे. यासाठी आज मी आलो आहे कांदिवलीला. कांदिवलीला आपल्याला 2 यूट्यूबर्स भेटणार आहेत, म्हणजे प्रियांका ताई, त्यांचं प्रियांकाज बस हे यूट्यूब चॅनल आहे, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र कन्या, तिचं मला ॲक्च्युली नाव माहिती नाही, मी इंस्टाला फॉलो करत होतो तर तिकडून ओळख झाली. आणि कोकण व्लॉग प्रतीक्षा सुतार, तर तिने मला सजेस्ट केलेलं की यांचा पण एखादा इंटरव्ह्यू घ्या. तर तेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. तर या 2 आपल्याला यूट्यूबर्स भेटणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही यूट्यूब चॅनलची माहिती घेणार आहोत, त्यांचं स्ट्रगल बघणार आहोत आणि अजून त्यांच्याकडून आपण याची इन्फो घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता आलो आहोत कांदिवलीला प्रियांका ताईच्या घरी. हाय, नमस्कार. प्रियांका ताईचं चॅनल आहे प्रियांकाज बस. 1.5 वर्ष झालंय ना? हो हो, आता 1.5 वर्ष झालं. म्हणजे 1.5 वर्ष झालंय. आणि प्रियांका ताईच्या चॅनलवर म्हणजे रेसिपीज, मालवणी रेसिपीज प्लस आपलं इकडचं मुंबईचं मार्केट वगैरे, फेस्टिवल ब्लॉग्स वगैरे सर्व असतात. एकदा नक्की व्हिजिट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. आणि ही आहे प्रिशा. हा, आणि अजून मोठ्याचं नाव काय ते? प्रणव. तर प्रणव शाळेमध्ये गेलाय. आणि इकडे महाराष्ट्र कन्या. तुमचं नाव कसं आहे? माझं नाव आहे स्वप्नाली पालांडे. स्वप्नाली पालांडे. तर महाराष्ट्र कन्या स्वप्नाली ही कोटकामते म्हणजे आपल्या देवगडचीच आहे. आणि हिच्या पण चॅनलवर किचनचे म्हणजे रेसिपी प्लस त्याच्यापेक्षा जास्त जे आपले मुंबईतले टुरिस्ट लोकेशन आहेत जे तिथे एक्सप्लोर करत असते. गावाला आल्यावर डेली व्लॉग असतात. आणि त्याच्यानंतर मंडणगड ना, मंडणगड, देवगड, रायगड सर्व गड मला पूर्ण म्हणजे अख्खा कोकण पट्टाच कव्हर अप करते. हा, तर तुमच्या चॅनलला पण 1.5 वर्ष झाले आहेत ना? माझं आता 1 वर्ष 28 ऑगस्टला पूर्ण होईल. ओके, आता 1 वर्ष 28 ऑगस्टला पूर्ण होणार आहे. तर या चॅनलला देखील व्हिजिट करा. या दोघींकडे बघून मला असं वाटतंय की म्हणजे आम्ही जेवढं म्हणजे शक्यतो मुलांना तेवढा काय प्रॉब्लेम होत नाही. हा, पण ज्यावेळी एखादी मुलगी किंवा असे म्हणजे लग्न वगैरे झाल्यानंतर सगळे कामं प्लस त्याच्यानंतर सर्वांचं सगळे कामं आटपून मग आपण युट्यूब चॅनल चालू करणं भरपूर कठीण गोष्ट आहे. आणि वेळात वेळ काढून, आणि व्हिडिओ पण कंटिन्युअस असतात, असं नाही की 1 महिन्याने 1 व्हिडिओ, रेग्युलर व्हिडिओ असतात. आणि म्हणजे एडिटिंग, त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर प्लस एखादा कंटेंट दाखवण्याचं टेक्निक हे देखील सुपर भन्नाट आहे. या 2 चॅनलला नक्की व्हिजिट करा. आणि इकडे आहे दादा, तुझं नाव कसं आहे? महेश साळवी. तर प्रियांका ताईचे भाऊ आणि ती मुलगी. तर पूर्ण म्हणजे इकडे फॅमिली आहे. आणि अजून मिस्टर तुमचे आले जॉबवर ना? आणि याचे म्हणजे तुझं नाव विसरलो मी. स्वप्नाली. ऍक्च्युली नावच माहिती नाही आहे मला. तर मित्रांनो, ह्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर आम्ही आता इकडे भेटलोय तर थोड्याशा आम्ही गप्पा करणार आहोत. त्याच्यानंतर प्रियांका ताईने खास जेवण बनवलंय. आज बुधवार, आज श्रावण, आज गटारी स्पेशल नॉनव्हेज. स्वप्नालीचे जास्त नखरे असतात म्हणजे मग नाही, पण आता पण ज्यावेळी मगाशी आम्ही करतो आम्ही समोसा नाही खात, चहा नाही पित, गोड नाही खात. अरे बापरे. मग आता ते हॉटेलचे रिव्ह्यू असतात त्याच्यामध्ये काय खात नाही? हॉटेल ऍक्च्युली म्हणून मी फूड ब्लॉग नाही करत. ओके. खातच नाही जास्त बाहेर. मी पक्की फूडी आहे. मी सगळं म्हणजे सगळं खाते, पण तेवढं मी जिरवते, पण मी तेवढंच वर्कआउट करते. खूप फिट वाटतं. 12 वर्षाचं किती? 12 वर्षाचा मुलगा. 12 वर्षाचा मुलगा आणि वाटत पण नाही बिलकुल. तो छोटा भाऊ वाटतो. तर सध्या सगळे तेच म्हणतात मला. मस्त, माझ्या एवढा हाईटला नाही तो. आता इकडे दोघांचे गजले चालू झाले. बायका भेटला की त्यांचं चालूच असतं बोलणं.
होय, आणि होय. हे छोटं पिल्लू हे 4 इयर्सचं आहे, तो 12 वर्षाचा 8 वर्षाचा गॅप आहे दोघांमध्ये. तर मंडळी मस्त आहे की जेवण असा केलेला. तर आपण त्या जेवण पण बघूया. ऍक्च्युली मी ताई तुझ्यासाठी ना, म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बनवतास ना किचनचे, तर ती एक रेसिपीची व्हिडिओ हवी होती, पण आमकाच लेट झाला. भयंकर. खिमा तर एकदम लेट बनवला मटन. हा. ऍटलीस्ट खिमाची रेसिपी मी तुला दिली बरोबर. असती. पण तुझं थोडंसं लेट झालं. आम्ही जरा लेट झालो, नाही तर तुमका रेसिपी बघूक मिळाली असते. काय ना, मी लवकर आवरून हा. घेतलेलं. म्हटलं हे वेगवेगळं बनवूया थोडंसं. तर आम्ही आता गजाली मारतो, तर त्याच्यानंतर डायरेक्ट आपण जॉब भेटूया. पूर्ण इकडे आता सेटअप चालू असा. आता मी इंट्रो घेणार आहे. ओके. आयफोन साठी गिम्बल वापरणारे मी पहिलीच व्यक्ती बघितलंय. वारी. कॉकटेल असते का, गोप्रो पण वापरते घरात, काही करते मी. ओके. बस नाही ते. दिशा, तुका मालवणी येता? काय येतं? कशापदे पाटकर तुझं नाव काय पूर्ण? त्रिशा प्रदीप पाटकर. तू कोणत्या शाळेत जाते? स्कूलमध्ये ज्युनियर केजी मध्ये जाते तो. आणि दादा कुठे आहे? क्लासला गेलाय. गेलाय तू गावी कधी येणार आता? संडेला गावी येणार तू? तू गावी आल्यावर काय काय मजा करते सांग मला. माऊ सोबत खेळते आणि सोनू दीदी सोबत. फिरायला कुठे कुठे जाता तुम्ही? कुठे? झूला? तिकडे कुठे? आजीकडे नाही तू मग गावी गावी गेल्यावर. गावी झू आहे. गावी कुठे जाते तुला? आजीकडे नाही जात खेळायला. सांग ना मग. ओम सूर्य द्यायला होतं मी कुठं ते मॅव आहे ते का, फक्त मॅव आठवता ते का. होय ना? तर दादा तू काय असतं? मी लंडनला असतो. लंडनला. ओके. तिकडे लंडनला वेम्बली पार्क. ओके. तर मंडळी म्हणजे दादा पूर्ण लंडनला असतं, पण मालवणी पण भारी बोलता. म्हणजे आम्ही इल्यापासून मी तर पहिल्यांदाच माझी ओळख झाली. आधी आपलं फोन कॉन्टॅक्ट काहीच नव्हतो. फक्त मी व्हिडिओत 1-2 वेळा बघितलेलं आहे, प्लस फोटो मध्ये पण बघितलेलं आहे. बरोबर. हा, प्रियंका ताईच्या फोटो मध्ये बघितलेलं आहे. गावा गेले की सगळ्यांका भेटतेलंय. गावा गेल्यावर नक्की भेटूया. आणि दादांचं आता प्लॅन असा, आता गणपती घेतलास काय? आता मी आहे 4-6 महिने असं इथे. 5-6 महिने ओके ना. पण आता ह्या गणपती घेतलास काय गावात की नंतर? गावात मी पुण्यात झालो. पुण्यात जाणार आहे? ओके. तर नाही, माका प्रियंका ताई बोललेला की आता आमचं एक प्लॅनिंग हा म्हणू एक आठवडाभर वगैरे आम्ही गावात येतलो, पण त्या गणपतीत येणार की नंतर येणार तर माहिती नाही. तिचं काय माहिती नाही, पण मी गणपती झाल्यानंतर येतो. गणपती झाल्यानंतर गणपतीत गर्दी किती असता. भयंकर Travelling गर्दी. म्हणजे बोलतात ना, बोलतात ते तारेवरची कसरत म्हणावी तसा. फुल बेकार तिकीट तर भेटत नाही. नाही. होय, प्रायव्हेट गाड्यांचे तिकीट पण प्राइस जास्त असतं. प्राइस जास्त असतात. त्याच्यापेक्षा आपला नॉन सीझन मध्ये गेलेला बरा. बरोबर. हो, पण गावात ना गणपतीक लय मजा. तर तुम्ही पण असताल असत ना? हो. नाही, गावात मी आता पुण्यात जातो. पुण्यात हा मित्राकडे काय की? ओके. बोलवलं खास. बोलवलं नाही खास. वारी. तर स्वतः गणपती बनवणार, आम्ही डेकोरेशन वगैरे बनवणार स्वतःच. काय म्हणताय? ती एक मजा वेगळीच मजा असते ना. वेगळी म्हणजे गणपती बनवणार, डेकोरेशन करणार आणि प्लस ते 11 दिवस फुल धुमाकूळ. बरोबर. होय, तो पण होय. लंडनलाच असतो ना, तर तो त्याने हो. खास बोलवलाय. हा, तुम्ही एकत्रच असतात? एकत्रच असतो, आम्ही एकत्रच काम केलं ना तिकडे. ओके. चांगला असा मस्त. तर दादा पण येणार आहे गावात, तर त्यावेळी दादा आम्ही पूर्ण गाव फिरवणार असं. होय, नक्की भेटतेलंय. होय. चला. चला. मित्रांनो, आपण प्रियंका ताईच्या चॅनल मध्ये किचन बघतोय, म्हणजे ती रेसिपी वगैरे असतात. तर हा एक किचन. तू मदत करता काय? नाही, मी ते मदत फक्त खाऊ केलं. मी मदत नाही करत आहे, just ताईशी गप्पा गोष्टी करते. मालवणी नाही येत बोला. सॉरी पण नक्की जेव्हा मी गावी जाईन ना, तेव्हा गावचे ब्लॉग नक्की बघा, तेव्हा मी बोलते थोडीफार मालवणी. नाही, आता बोल ना एखादे वाक्य. पण मला राही येत. काय नाही येतच नाही.
आईसोबत कोट कमते गावचं सांगा ना कोणा घ्या मग कट तू करतो मालवणी आहे, तू नॉनव्हेज नाही खात, तुला मालवणी नाही बोलतायत अशी, मग तू काय मालवणी म्हणून काय हे मागं हे डाव काय सांग काय बोलू तुका सांग माका. आता ह्याच मालवणी मध्ये झाला ना बोलून माका पक्की मी पक्की मालवणी असेल. होय होय आणि फोनवर पण ताई मालवणीच बोलता. हा मी तुझ्याशी मालवणी मध्येच बोलते ना. इकडे ते काय काय असा हे खिमा आहे, डाळ, राईस, पुरी हा आणि ते बटाट्याची भाजी इकडे बाकी बटाट्याची सेम भाजी. आहे. अरे बापरे. श्रीखंड आणलंय ते एक हा. बाहेर काढते आता मी. बुधवार असान आणि आज गटारीचा वार असान. महाराष्ट्र कन्या नाव विसरलंय परत मी काय स्वप्नाली हा लग्नानंतर पण ताच नाव हा लग्नानंतरचं नाव माझं हिंदवी आहे. हिंदवी हा बरोबर मी व्हिडिओ तर बघितलेलं लक्षात नाही ऍक्च्युली मी गजनी असं आहे म्हणजे आता जा काय बोलताय त्यानंतर नाही, लक्षात मी सुद्धा आहे सर्व विसरते. तर आम्ही आता जॉब ते तुला बसतो. श्रीखंड देऊ? चला ते फक्त ते थांब आधी नको नंतर खाते मी. हा त्या हा तर मी नंतर म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे थोडीशी जागा ठेवतोय नंतर श्रीखंडपुरीसाठी. युट्यूब लाव ना युट्यूब. तू काय केलं? हेच आहे पण मला नाही कसं काय जमलं. तू काय केलं रिमोट वर दाखव मला. हे दाबलं, ते दाबलं बॅक केलं आणि मग नंतर हे बंद केलं ना इकडून, हा तर चालू केलं ना, हा तर हे दाबलं हा. ना, तर परत हे दाबलं ना, तर युट्यूब येणार. युट्यूब येतं डायरेक्ट. ओके अरे हुशार आहेस तू. दादा हा हे तुझ्या आता आपण आता जेवक बसलो पिशा आहे मस्त आहे की मी खै पण गेला की मका नॉनव्हेज लागतं मी आधीच सांगतोय. काल काकी गेलेल्या ना राणे काकी मला बोलल्या ते सगळं त्यांना गटारीसाठी आणलेलं सगळं फ्रोझन मच्छी होती. हो म्हणून मी मच्छीला नाही ओके. दिली. मला मच्छी खायचं खूप मन करते. चिकनच खाते. चिकन असतात झाला. माझे मासेच नाहीयेत ना. हा आता मासे पण थोडेच गावतात समुद्रात. कमेंट पण आली त्या दिवशी तुम्ही फ्रोझन सुरमई का घेतली. हा म्हटलं तर काय करणार. आणि ताईने खूप मस्त जेवण बनवलं आहे. व्हेजचं चांगलं आहे. आता नॉनव्हेजचं दादा टेस्ट हा, करून किमा सांगेल कसं तुम्हाला. झालं सांग. आणि तुम्ही पण जेवण बनवतास काय घरी? त्याची चव कशी असते ती पण आमका बघूची आहे. चालेल चालेल नक्की नक्की आपण भेटूया नंतर कधी. हा, तर नेक्स्ट टाइमचा प्लॅन असतो ना. माझ्या घरी हा काय स्वप्नाली ना. स्वप्नाली. हा स्वप्नालीच्या घरी नेक्स्ट टाइमचा प्लॅन विसरा का होता. प्रिशा नाही जेवत हा. दिशा इथे खाते ना. ओके हळूच हळूच खाता लपन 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 एकदम. चला मंडळी आपण आता जेव घेऊया आणि जेवण कसा हा तर मी तुमका नंतर सांगते कारण आधी पहिला जेवणावर कॉन्सन्ट्रेट. मंडळी जस्ट आता जेवलो आम्ही. एकदम जाम झाला. पुरी होती, खिमा होता, चिकन खिमा, त्याच्यानंतर डाळ आणि श्रीखंड. ॲक्च्युली खावचा नसता चिकन आणि नॉनव्हेज आणि श्रीखंड पण चलता. काय गेल्यावर कोणी समजा ताटात वाटलं तर नाही बोलायचं नाही. ह्यो माझं तरी असं मी रूल पाळता येतो सॉलिड. म्हणजे जी रेसिपी बनवतं ते ॲक्च्युली कसे होतं ते आपल्याला कळत नाही. पण आज मी बघितलंय की खरोखर चव हा आता असं ना? नाहीतर कसे की म्हणजे आमचा अनुभव सांगता आम्ही काय काय रेसिपी बनवलेलं आहो ना तर ते नंतर अरे नाही थोडंसं मीठ कमी झाला युट्यूबवर बघून रेसिपी बनवतो तेव्हा माझे पण खूप बिघडतात. असा विषय. पण सांगताना सांगतात का मस्त झालं छान. तर तशी काय कंडिशन नव्हती. मस्त होता. मस्त होता. तर मित्रांनो भरपूर आज आम्ही धमाल केली. प्रियांका ताईच्या घरी आलेलो आणि त्याचबरोबर महाराष्ट्र कन्या स्वप्नाली आता नाव लक्षात राहिला तर स्वप्नाली देखील आलेली. तर मगाशी मी बोललेलो की हे जे युट्यूबर्स सर्व आहेत मुंबईत राहतात पण त्यांना गावाबद्दल आणि कोकणाबद्दल भरपूर प्रेम आहे आणि त्याच्यावर ते कंटेंट बनवतच असतात. पण ज्यावेळी ते मुंबईत येतात ना तर त्यावेळी भरपूर त्यांना स्ट्रगल करावा लागतो. म्हणजे मुंबईची धावपळ, त्यांच्या जबाबदाऱ्या या सर्व पार पाडून त्यांना यूट्यूबसाठी वेळ काढावा लागतो. तर असे जे सर्व मुंबईतले आपले यूट्यूबर्स आहेत म्हणजे मग ते गर्ल्स असून देत किंवा आम्ही बॉयज असून देत तर त्यांना सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळी आम्ही असे यूट्यूबर्स वगैरे भेटतो ना तर यावेळी आमची भरपूर चर्चा होते. म्हणजे आता यांना काय प्रॉब्लेम्स येतात, मला काय प्रॉब्लेम्स येतात, याच्यावर भरपूर चर्चा झाली. जवळपास आम्ही 1 वाजता भेटलेलो ना. 1 वाजता भेटलो आणि आता संध्याकाळचे 4 वाजलेत. पण एवढा सगळं आम्ही शूटमध्ये दाखवू शकत नाही त्याच्यामुळे तो भाग पूर्ण आम्ही स्किप केला. भरपूर म्हणजे आम्ही यूट्यूबबद्दल देखील बोललो, इतर प्रॉब्लेम्समध्ये देखील बोललो. तर भरपूर धमाल आली. त्याचबरोबर प्रियांका ताईने जेवण केलेलं ते सुद्धा अतिशय सुंदर होतं.
एकदम पोट जाम झाला आमचा. आणि आता नेक्स्ट टाइमचं जेवण असताना हा तर आता बघूया काय जेवण करून घालतात. आपण आता श्रावण सोडून जातलो आम्ही, कारण श्रावणामध्ये नॉनव्हेज वगैरे खाणं थोडंसं स्किप करूचा. तर मित्रांनो, ह्यो आमचं आजचं व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर आमका कमेंट करून सांगा. त्याचबरोबर महाराष्ट्र कन्या आणि प्रियांकाच बस ही 2 चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतलच आहे. त्याचसोबत आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. आणि कोकणातले जे युट्यूबर्स असतात, स्पेशली मुंबईत राहतात पण गाव मुंबई सगळा त्यांचं काम धंदो सांभाळून यूट्यूब सांभाळतात, त्यांना पण सबस्क्राईब करा. चला टाटा बाय बाय.